काय हो झाला खया अजून झोपलो की काय झोपलो हा अंघोळ तरी बघा मस्तपैकी असं तोरण वगैरे लावल्याने गोंड्याचं आणि आंब्याच्या पानांचं. तर मंडळी चला बघूया तेजग्याकडे काय गडबड चालू होती बघूया जरा जेवणाची वगैरे. अरे काजीच्या घरांची भाजी आहे बघ काजू ग बाकी मी उघडणार ते काय मका लगेच कळाला अंदाज येईल बघलं सांगता काय बघ चांगलं विनूक चांगलंच ना युट्यूबला टाकू नको म्हणजे अरे खरोखर 12 वाजता झोपत नसायची आमका पण दिल्यानी ना दिल्यानी हा मग झोप नाही ता चांगलंच नाही झोप नाही तर चांगल्यानी 5 लाख रुपये दिल्यानी मग झाले चालू खरोखर सगळ्या गावातल्या माणसांचं नावधान गेलं खरोखर तुमच्या गावात वाडीत माणसालाही सांगते फोन करून सांगतात आमका किती आता तुका काय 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 मोठं असणार शुभ दसरा शुभ दसरा बस नमस्कार का अरे आप्पा खय राहुलेलं बाबा आप्पाचा विषय हार्ड आहे हॅपी दसरा आप्पा फसवण्यावर लक्ष नमस्कार मंडळी. तर मंडळी उद्या दसरो आणि आज सगळी तयारी चालली आहे गोंडे वगैरे काढून विकूचे वगैरे तर गोंडे काढूचेत आणि नंतर मग आम्ही हार वगैरे बनवणार पण आता विक्रीचेही काढूच्यात आणि आमचेही काढूच्यात. तर चला सगळी नाना वगैरे गेले आहेत पुष्पा पण पाठसून येतात पप्पा होत तर चला इल्ले की मांडर काढलंय ना आधी कसे पाणी वाज सुकात ना मोडलेलो गोंडो बघा कसं ठेवतो तू मोडलेलो गोंडो बघा माकान पद्धतशीर काढीत त्याला पुन्हा ते जावचा लागता नाही हवी राहू कळलं पुष्पे झोपलेलं की सरपंचांका 1 किलो हवेत फोन केलेलं नाही तसे माफीच चालायचे नाव घ्यायची मेंढीमध्ये 2 किलो त्यांनी फोन केलं नाही सकाळी वही घ्यायची सर विस्तार नाही ह्या करायचं कळा खोल आपल्या वेळ वही घ्यायची नाव करायचं गेलं सांग बाबा इथं झालेलं तर मंडळी अशा प्रकारे हे बघा 2 ट्रे काढलेत अजून काढूच्यात खालच्या कोपऱ्याचे ते आता संध्याकाळी काढणार चे आता काय पाठवणार त्यांका व्हिडिओ जाणार दसरे हो उचल चल तर चला मंडळी अशा प्रकारे गोंडे काढून झालेले आहेत आणि आम्ही चाललो घरात तोरणा बांधायची. तर मंडळी गोंडे काढून झाल्यावर ही बघा सगळी तयारी चालली आहे उद्याच्या दसऱ्याची तयारी चालली आहे आणि पप्पा तोरण वगैरे विणतात. करा तुम्ही पुढे बांधाया 3-4 बनवून ठेवा गोंडे होत पाना होत भरपूर असा नाही हो पातळच हवे बन बरा नाही दिसताला पातळच चांगला दिसताला जा हा एका एका बांधायला
त्या उलट्या नको तू मान. ह्या खिळ्यांका अशी बांधून ठेवा अशीच हलगत पाठीमागे माच्याच्या पाठी ठेवा. तर चला उद्याच्या व्हिडिओत बघूया आपण सगळं. हे बघा इकडे तोरण बांधूचं काम चाललं पप्पांचं. आणि हो बघा सकाळी उठून जागो झालो आज हार बनवूक. गाडी एक हार बनवूक आता सकाळी उठून जागो झालेलो आहे बघा. पहिल्यांदा बऱ्याच दिवसांचे हार बरोबर नाही ते माची जाते ना पैसे इंटरेस्ट आहे. होय पूजाकडे बिनू जा रे. तुम्ही तर तुमका सगळ्यांका दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज दसरा आणि तोरण गोंड्याचा वगैरे करून मस्तपैकी सजवलेला आणि अजूनही तयारी चालूच आहे. सगळी पूजा झाली तरी तयारी चालू आहे. पवार आपले मस्तपैकी नेहरी बिरी खाऊन बसले होते बघा. काय हो झाला खया अजून झोपलो की काय झोपलो हा अंगो. तरी बघा मस्तपैकी असं तोरण वगैरे लावल्याने गोंड्याचं आणि आंब्याच्या पानांचं. तोकडे बघा हार बनवता झालेच नाहीत अजून. आणि ह्याचो अजून काय हार बनवून होत नाही. एक झालो हा एक होता अजून. भारी वाटतं बाहेर. हे आयडिया पप्पांका दिलंय. पप्पांनी काय करीत होते एवढंच करीत होते. मोठा कराय लावलंय कामाक 10 वाजे तक हारच बनवित होते ते. हे बघा गाडीसाठी हार बनवता मस्तपैकी. माझी अजून गाडी धुवून झाली नाही. माझा तर सगळाच ठेवला. तर मंडळी इकडे हार वेणूचं वगैरेच काम चालू. इकडे आहे आमची मस्तपैकी वडे थापता. हे बघा वडे थापूचं काम चालू आहे. हे बघा सकाळपासून जेवणाची गडबड आहे. वाडी वगैरे दाखवूचा त्यामुळे झाले. काय काय केलं जेवण. वालीची भाजी वाटाण्याची भाजी पापड. तर मंडळी चला बघूया तेजग्याकडे काय गडबड चालू होती बघूया जरा. जेवणाची वगैरे घरून कोणा तेजग्याच असताना. सगळं झाला ही थंड पितात रात्रीचा वाटता. म्हणून ना पिला ना घेऊन इले तिनं बाटली झाली. मग आता काय करतं सुपाची. अरे लय म्हणजे भारीच याक हळूहळू हाणून हाणून पुसतास. मग सूप आणि झाडू पहिले ठेवची लागता. झाडू काय झाडू हा एवढी मोठी उभी झाडू काय तू करीत नाही. चष्मा लावून बघितलंय ना माझं लक्ष जरा वेगवेगळे होतं. तेजू काय कपडे धुता बसता कपड्याचा काम केलेला झाला नाही तू. नाही हे काय गेले देवळात. दुसरं काय ओमकार झोपलो होतो का खोली. तुमचं जेवण झालं. आमच्या आई ठेईत नाही. घे बाय वडे बिडे काढून झाले. पप्पा ते वाडी दाखवूक पण इले. ताच सांगते तुमचा कसा आराच्या पारा उठले 7 वाजता. आरामात करायचं. आरामात करायचं काम काय नाही म्हणून. कामाचा उठा गोया होता. कडनं येत संध्याकाळी येतात संध्याकाळी येणार. तू तोंड बघूक पण नाही तकडे येईल. बर आमच्याकडे पीठ आहे. पीठ काय चॉकलेट एवढी घेऊन या पिठात ठेव. तर तुकाच बुडी या पिठात तोंड. नाही, स्पर्धा ठेव ना. ती नको चॉकलेट काढायची खूप. ची नको ती पीठ नाका तोंडात जाताल ती नको. डबू फोडूची आहे आम्ही ऐकलेलं. ती कॅन्सल केलं. हयतो डबा घेऊन जा. ए, पेटी मध्ये फुटकी देतोय. काय फुटकी पेटी पेटी काय का गाडवाच्या फुटकी. गाडवाक नको मशीक ठेवूये. फुग्यांचो गेम बरे भारी झालो होय ना रे. हा फुग्यांचं वैब्यांचं भारीच काम केलं.
ग्लासांचं आणि फुग्यांचं जय मजा येईल व्हिडिओ केलं मग बघीन तरी होय मस्तच झाले की आणि ते दिवशी ते केलं सवारीच केलं पोरी आधी पोरगे नाचत नंतर पोरी नाचत रील बनवलं रील भारी झाली ना अरे डोक्यानं भारी बिनून डोक्या लावल्या ते का मस्त वाटत सगळ्यांका काय आवडले केलंस काय विचार तुम्ही करीत असाल तर बायका करीत असाल तर गाणं काढा गाणं काढ ना या रात्री लेखिक सांग काढू एरशी रात्री बनवीत असत आपल्या बरोबर बनवतो आता मग आज बनवतो आहे एक भारीतलं सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय मी पण राव पाठी ना आम्ही पण असताला चला बाबा उडे कापून दे अरे काजीच्या घरांची भाजी आहे ही बघ काजू ग बाकी मी उघडणार ते काय मला लगेच कळाला अंदाज येईल बघलं सांगता काय बघ आणि भाजी अजून व्हायची आहे. ते डायलॉग बनवलेले शूटिंगच्या वेळी ते मधुभाऊनी खाल्लेले ते आवडले तर ओम्याची घराची शूटिंग झालेली तुमका माहिती असत चांगलं विनूक चांगलंच ना ते का झालं याच्यामुळे तर घर आमच्या युट्यूबला टाकू नको युट्यूबला टाकू नको म्हणजे अरे खरोखर 12 वाजता झोपत नसायची आमका पण दिल्यानी ना दिल्यानी हा मग झोप नाही ता चांगलंच नाही झोप नाही तर चांगल्यानी दिल्यानी तर चांगल्यानी ना आता ते जायचे 10 वाजता जायचे हा मग किंवा 7 वाजता पण जायचे मग सगळं आवरीपर्यंत किती वेळ जायचा त्याच्यानंतर आम्ही जेवण बनवायची 5 लाख रुपये दिल्यानी मग झाले त्याचं चालू आहे काय सांगताय तुम्ही? ते ऐकते नाही तो सगळा माझा जाऊन देत त्यांका तो बघताचा होय ना 5 लाख दिल्यानी काय बाबा ते चे सांगा कोय होते 5 लाख तरी द्यावा माझं वगैरे माहिती नाही. मग काय खरोखर सगळ्या गावातल्या माणसांचं नावधान गेलं खरोखर तुमच्या गावात वाडीत माणसालाही चांगली फोन करून सांगतो आमका हो. माणसं चांगलीच म्हणून ती दिसतं तशी कधी नाही कधी हो. कधी पण दिसत नाही पण दिसतं मधुभाऊ पण मला फोन बिन करतो हा मधुभाऊंचं नाव माहिती आहे तो कधी नाही बाबा मग माका नाही माहिती मधुच भाऊ मालिकेत त्यांचा मधुभाऊ आहे ना हो हा 10 दिवस ती का म्हणाली झोप नाही जेवण नाही 12 दिवस किती म्हणजे 12व्या दिवसात तर ते 3 जण होते ना हा 12 दिवस म्हणजे 11 दिवस फुल 30-35 माणसं होती हम्म. मग किती वाजता रात्री 11 वाजता झोपाक मिळा खाली जेवी होतास ना की हयच होता हेच जेवण करू 2 दिवस खाली जेवला मग ह्यो किचन घेऊकच नाही त्यांनी शूटिंग ना, खाली किचन ह्या सगळ्या होत्या ना ह्या त्यांना दाखवचं नाही होता मग ह्या काढून टाकायचा होता होतं एक Stand? भीतीत ठोकलेला बाबा आणि स्टँड येत नाही का भीती नाही खिळे असे उपटलंच की स्टँड येतात अरे पण पुन्हा लाव म्हणजे भीत नाही कोसळाची छे. होय होय भीत ना मग पडला तकडे खाली म्हणून आम्ही रोक लावला म्हणून आम्ही काढला नाही होता आता ह्यो किचन मस्त होतो शूटिंग का त्यांना ह्योच घ्यायचं होतं परत टोकू गेला ना तर भीती तर सापच पडला असता. आता दुसरी येऊचे शूटिंग मध्ये 2 वर्ष काढला ना आम्ही. येऊचं. येऊचे हो. हय येऊचेच वाडीत ना वाडीत येऊन हा. वाडीत येऊन वाडीत दिल्याबद्दल काय नाही रे. तुमच्याकडे नको बघा म्हणतात की काकी मनात आयताची बंद कर. काकी मनात बरं आला येऊन देत मी शेती बिती मरा दे मी कमी करीन थोडी आयताची बंद कर तू काय आहे, जेवण काय आहे? आनंद आहे. अजून बाबा होचा रे बाबा पण काय काय आहे? डाळ भात भाजी वडे खीर आणि गोड काहीतरी करू गोड का काहीतरी बनवायचा चुनो कमी खा माहिती आहे ना तू ना त्या शूटिंग करून ते उभं राहूशी पानाची माझ्या चुनो खाऊ नको पान खावा गव्हाचा तोंड दिला म्हणून तुका सांग तो सांगत होतो पान सोडून दिले खातात काय चॉकलेट खाऊ सांग त्याच्यापेक्षा नऊवारी नेसन द्या दसरो ना घे नऊवारी नेसूक सांग काकी ए बाबा नवरी नाही कसे झगे घालणार झगे घालणार त्या काही विचारून येतात कसं सांगा आमच्या माझी नावं पण येत नाही त्यांच्या झग्यांची नऊवारीत अशी साडी पूर्ण नेसणार आणि दुसरी वडणी अशी घेणार गुजराती सारखी छे म्हटलं काहीतरी करते मग माती करतात ती नऊ आज दसरो आहे ना नऊवारीच साडी नेसा पाहिजे तर चला अकडे सगळी जेवणाची गडबड चालू आहे. अजून यांचा मॉप वेळ आहे. माझी तकडे गाडी वगैरे धुवची अजून आणि ओम्यान गुळणं अजून केलं ना तो खोलीत काहीतरी गायब झालो गेलो काहीतरी दुपारी आपण देवळात जाणार आहोत देवळातलो दसरो सोना वगैरे लुटत ह्या दाखवणार आहे आणि विनू पण येईल दुपारी दाबोळ्या खाता आणि चला मग तर दुपारी भेटूया
तर मंडळी अशा प्रकारे दुपारचं आपलं सगळं कार्यक्रम झालेलं जेवणापासूनचं सगळं. आणि आत्ता आम्ही चाललो सोना लुटू. इनू पण इलो, नाना पण पाटी आणि ओमो पण आज बऱ्याच दिवसांनी गावलो, नाही तर झोपान असता खाटीवर. तर चला सकाळी गेले तेव्हा तो झोपानच होतो. तर चला जाऊया आता खाली, डायरेक्ट देवळात भेटूया. तर मित्रांनो, दसरा म्हटलं की कोकणात सोनं लुटण्याची प्रथा आली आणि तेच दसऱ्याचं सोनं लुटण्यासाठी आम्ही सर्वजण आता आलो आहोत आमच्या ग्रामदैवतेच्या मंदिरात, म्हणजे श्री गांगेश्वराच्या मंदिरात. तर मागे ढोलांची आवाज येत आहेत. तर आता लवकरच सर्व गावकरी आणि त्याचसोबत देव आम्ही सर्वजण जाणार आहोत सोनं लुटण्यासाठी. दसऱ्याचं सोनं लुटण्याची ही प्रथा दरवर्षी आम्ही आपल्या व्हिडिओमार्फत दाखवत असतो. तरी पण जे प्रेक्षक आता नवीन असतील त्यांना आजच्या या व्हिडिओत हे सर्व बघायला मिळणार आहे. तर चला आजच्या या दसऱ्याच्या सोनं लुटण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. हे गावला की ना भैया द्यासत तर नाही. बघा नानान पण सोना आधीच पळवल्या. रोबा अजून वाटणीच करता होय ना, सांगत पप्पांना भेटले एवढे कितीशी काढलं. मित्रांनो, अशा प्रकारे आता सोनं लुटून झालं आहे आणि आता हे सोनं घेऊन पहिलं देवळात जायचं, तिथे देवाला दाखवायचं आणि त्यानंतर सगळ्यांमध्ये वाटायचं. तर आता सर्व मंडळी आणि देव पण निघाले देवळात. पूनमदाई बघा सगळा झाला आणि येईल. फोन किती केलेले सोना काय तुझ्याकडे
बस झालं येऊन बघा या बघ माझ्या. कसला एवढा हवं झाला एवढा समजलं एवढं खाल्लं. हे आपले बापट सर. काका अरे हे बाबा आपलीच राहू हा अरे नको काय सोनाली जास्त शुभ दसरा. शुभ दसरा. पाया पडत बसा नको. पार्टी वेळेला काय? हा काय काय अरे मोठं असणार. शुभ दसरा. शुभ दसरा. बस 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 कधीतरी पडशी आता पडून होय होय. Good luck. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ दसरा सर. हां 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 शुभ दसरा शुभ दसरा. हे बाबा अरे शुभ दसरा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्याकडनं करा एखादी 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 बाबा. किती आता आयुष्कर
नमस्कार का काका शुभ दसरा. शुभ दसरा. हे आबा खय चलतं ह्या गी असा काय किती दिवसांआधी कॅमेऱ्यात दिसतंस काय म्हणतो मग. हां शुभ दसरा. अरे शुभ दसरा शुभ दसरा शुभ दसरा. शुभ दसरा ह्या माझ्याकडनं शुभ दसरा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. अरे आप्पा खय रवलेलं बाबा. आप्पाचा विषय हार्ड आहे. हॅपी दसरा आप्पा. सोन्यावर लक्ष अरे तुका दिलं ना हा घेतलं तुमकाच शोधतोय कधीपासून. दसऱ्याच्या शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला. पाया पण. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. अरे शुभ दसरा. भाऊजींक दिलं नाही. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.